हाय फ्रेंड्स, आज आपण फाफडा बघतोय. खूपच साध्या सोप्या पद्धतीने आज आपण बघतोय, म्हणजे मिनी फाफडा आज आपण बघतोय. तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि थोडा जरी तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर तुम्ही बघू शकता मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत असे हे फाफडे झाले आहे. खूप साधी सोपी रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि या मापाने जर तुम्ही घेतलं तर ते अजिबात बिघडणार नाही. तुम्ही बघू शकता मस्त भुगा झाल्यानं अजिबात ते तेलकटसुद्धा होत नाहीत. चला तर मग सुरू करूया. तर त्यासाठी इथे मी एक बाउल घेतला आहे आणि त्यामध्ये आपल्याला 1 वाटी पाणी घालायचे. तर इथे छोट्या वाटीचा आपण वापर केला आहे आणि 1 वाटी आपण यामध्ये पाणी घालूया. नॉर्मल पाणी आहे आणि त्यानंतर त्याच वाटीने आपल्याला इथे अर्धी वाटी तेल घ्यायचं आहे. हे नॉर्मल कुकिंग ऑइल आहे. आपण जे तेल वापरतो भाजीसाठी वापरतो तेच हे तेल आहे आणि हे आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. हे तुम्ही मिक्सरमध्ये घालून आणि मग फिरून घेतलं तरी चालेल किंवा अशा पद्धतीने विस्कच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही हे अशा पद्धतीने फेटून घेऊ शकता. जोपर्यंत हे छान असं होत नाही आणि थोडंसं पांढरट असं दिसायला लागत नाही तोपर्यंत आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. तेल आणि पाणी आपल्याला छान एकजीव करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता थोडासा कलर हा म्हणजे रंग चेंज व्हायला सुरुवात झाली. तर तुम्ही बघू शकता हे बऱ्यापैकी असं व्हाईटसर झालं आहे आणि छान पांढरट झालं की त्यामध्ये आपल्याला एक एक साहित्य ॲड करायचे. 3 ते 4 मिनटे अशा पद्धतीने आपल्याला हे फेटत राहायचं आहे. पाण्याचा आणि तेलाचा कलर तुम्ही बघू शकता चेंज झाला आहे आणि दोन्हीही एकजीव झाले. तुम्हाला दिसणार नाही की तेल वेगळं पाणी वेगळं, हे दोन्हीही एकजीव झालं आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला हळद घालायची. तर पाव चमच्यापेक्षा थोडीशी कमी म्हणजे आपण 2 ते 3 चिमूटभर हळद घेतली आहे. त्यानंतर पाव चमचा आपल्याला ओवा घालायचा आहे. ओवा भरपूर घाला म्हणजे त्याची चव ही खूप छान येते. आणि त्यानंतर 2 चिमूटभर आपल्याला इथे पापडखार घालायचा आहे. त्यानंतर हे पुन्हा आपल्याला मिक्स करत राहायचं आहे आणि थोड्या वेळानंतर याचा रंगसुद्धा चेंज होईल. पापडखार आणि हळद एकत्र झाल्यामुळे याचा कलर थोडासा लालसर झाला आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला बेसन पीठ ॲड करायचं आहे. ज्या वाटीने आपण पाणी घेतलं होतं त्या वाटीने आपल्याला 5 ते 6 वाट्या इथे बेसन पीठ लागतं आणि हे थोडं थोडं मिक्स करायचं आहे. एकदम घालायचं नाही, थोडं थोडं मिक्स करायचं. आणि बेसन पीठ दळताना म्हणजे डाळ दळताना त्यामध्ये मी तांदूळ घालते म्हणून तांदळाचं काही ते घातलेलं नाही आहे, तांदळाचं पीठ घातलेलं नाही आहे. पण जर तुम्ही तांदूळ दळत नसाल तर यामध्ये थोडंसं 1 ते 2 चमचे तांदळाचं पीठ घातलं तरी चालेल. तर थोडं थोडं बेसन पीठ ॲड करत हे आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बाजूने बघत असाल हे थोडंसं हलकं हलकं असं व्हायला सुरुवात होते, कारण आपण पापडखार घातला आहे आणि त्यानंतर तेल आणि आपण इथे पाण्याचा वापरसुद्धा केला आहे. त्यामुळे हे पीठ अतिशय हलकं होतं आणि त्यामुळेच आपला जो फाफडा आहे तो सुद्धा छान हलका होतो. तर थोडं थोडं पीठ यामध्ये ॲड करायचं. आता आपण हाताच्या साहाय्यानेच हे मळून घेऊया आणि यामध्ये आपण मीठच घातलेलं नाही आहे, तर आपण ह्यामध्ये मीठ घालूया चवीनुसार आणि हे छान असं पुन्हा आपण मळून घेऊया. तर पाण्यामध्येच तुम्ही मीठ घालून घेऊ शकता, पण आपण विसरलो होतो म्हणून आपण तर मीठ घालून घेतलं आहे आणि अशा पद्धतीने गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि हा गोळा आपण थोड्या वेळासाठी तसंच ठेवून देऊया. तर तुम्ही बघू शकता हा बऱ्यापैकी घट्ट आहे आणि असाच आपल्याला तो हवा आहे. आता आपण तर हलवाई नाही आहे आणि आपल्याला त्यांच्यासारखी सवय नसते. तर काय करायचं, एक प्लॅस्टिकचा पेपर घ्यायचा, त्याला थोडंसं तेल लावायचं, व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्या जेणेकरून आपलं जे मिश्रण आहे ते त्यावर चिकटणार नाही. तर छान असं पसरून घ्या आणि लांबलचक असा पेपर मी इथे घेतला आहे आणि त्यानंतर त्यावर आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे. पिठाचा गोळा घ्यायचा आणि तो आपल्याला लाटून घ्यायचा आहे. छान तो हातावर मळून घ्या. त्यावर पुन्हा आपल्याला प्लॅस्टिकचा पेपर ठेवायचा आणि हे आपल्याला लाटून घ्यायचे. तर खूप जाड नाही, खूप पातळ नाही, तर मीडियम असे हे लाटून घ्यायचे. चपातीपेक्षा हलकंसं पातळ आपल्याला हे लाटायचं आहे. रँडमली तुम्ही लाटलं तरी चालेल, कारण आपण ते वाकडं तिकडं कापणार आहोत. कारण फाफडा हा सरळ नसतो, थोडासा वाकडा तिकडा असाच असतो. म्हणून अशा पद्धतीने आपण हा लाटून घ्यायचा आहे. तर रंग तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर रंग आला आहे आणि हा आपण लाटून घेऊया. कडासुद्धा व्यवस्थित लाटून घ्यायच्या. खूप जास्त पातळ करू नका, नाहीतर मग तो लाल पडतो. म्हणून अशा पद्धतीने मीडियम असा हा आपण लाटून घेतला आहे. पेपर अलगद काढून घ्यायचा आणि त्यानंतर आपण तो कापून घेऊया. हा जर तुम्ही असाच तळला तर हा बऱ्यापैकी असा फुगतो, म्हणून काय करायचं, यावर तुम्ही
फोकच्या साह्याने किंवा चाकूच्या साह्याने टोचेसुद्धा मारून घेऊ शकता, जेणेकरून तो फुगू नये. कारण आपण हा हाताने बनवलेला नाही आहे, लाटून बनवला आहे, म्हणून हा बऱ्यापैकी फुगतो. आणि मिनी फाफडा बनवतो आहे म्हणून आपण याचे मधोमध परत तुकडे करूया. आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची पट्टी आपली तयार होईल आणि ही पट्टी आपल्याला तळून घ्यायची. तर अशा पट्ट्या लगेचच तुम्ही तेलामध्ये सोडू शकता. तर तेल गरम करून घ्यायचं. तेल पूर्णपणे गरम झालं की गॅस मिडियम करायचा आणि मिडियम गॅसवरच आपल्याला हे तळून घ्यायचे. तर सुरुवातीला आपण टोचे न मारता जो फाफडा तयार केला होता तो तळून घेऊया आणि तुम्हाला मी दाखवते की तो कसा फुगतोय. फुगल्यामुळे तो कधी कधी मऊ पडू शकतो, म्हणून याला टोचे मारा, जेणेकरून हा फुगणार नाही आणि मऊ पडणार नाही. तर मीडियम गॅसवरच आपल्याला हा तळून घ्यायचा आहे. गॅस मोठा करू नका, नाहीतर हा लगेचच मऊ पडेल. आणि पीठ मळताना थोडंसं घट्टसरच मळायचं आहे. तीन ते 4 मिनटामध्ये आपला फाफडा तळून होतो, तो आपण काढून घेऊया. आणि अशा पद्धतीने आपण हा लाटून तुकडे केलेत, तर यावर अशा पद्धतीने टोचे मारून घ्यायचे, जेणेकरून हा फुगत नाही आणि मग तळल्यानंतर हा मऊ पडत नाही. जर तुम्हाला हाताने प्रेस करून फाफडा तयार करता आला तर तो तुम्ही करू शकता, पण आपण हलवाई नसल्यामुळे आपल्याला रोजची सवय नसते. आपण कधीतरी फाफडा बनवतो किंवा कधीतरी असे पदार्थ बनवतो आणि त्याच्यामुळे आपल्याला सवय नसते. आणि सवय नसल्यामुळे काहीतरी पर्याय तर आपल्याला शोधावाच लागतो. म्हणून हा वेगळा पर्याय आहे, जेणेकरून तुम्ही घरच्या घरी हे तयार करून बघू शकता. कारण आपण बाहेरून जेव्हा वस्तू आणतो, पदार्थ आणतो, तर ते बऱ्यापैकी हायजेनिकचा त्यांचा प्रश्न असतो. तसेच पोट बिघडतं किंवा चवीला चांगले नसतात, तेल कोणतं तरी वापरलेलं असतं. म्हणून अशा पद्धतीने जर तुम्ही घरीच बनवला तर मुलांची पोटही बिघडणार नाही, हवं तेव्हा तुम्हाला बनवता येईल, खाता येईल. एकच गोष्ट जर आपण रोज रोज बनवली तर ती आपल्याला जमते, पण आपण हे पदार्थ रोजच बनवत नाही, म्हणून आपल्याला प्रॅक्टिस नसते. म्हणून असे हे पदार्थ आणि असे हे वे तुम्ही नक्कीच काढू शकता, जेणेकरून तुम्हाला ते जमतील सुद्धा. तर तुम्ही बघू शकता मस्त हा तळून रेडी आहे आणि सर्वच फाफडे आपले तळून रेडी आहेत. मस्त असे झालेत. मस्त मिरची तळायची, त्याच्याबरोबर चहा बनवायचा, मस्त गरमागरम मसालेदार चहा करा. जिलेबी आवडत असेल तर जिलेबीसुद्धा बनवा आणि मस्त आस्वाद घ्या. पाऊस मस्त सुरू आहे आणि छान कुरकुरीत खुसखुशीत असे हे झाले आहेत. तुम्ही बघू शकता अजिबात तेलकट होत नाही. तर ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा. आणि जर तुम्हाला हाताने फाफडा बनवता येत असेल तर तो नक्की घरी ट्राय करून बघा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू.